अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। संपूर्ण जगभरात सध्या कोरोना व्हायरसने जणू थैमान घातला आहे। या व्हायरसची लागण झालेले रुग्ण महाराष्ट्रात देखील आढळून आल्याने तर सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आणि याचा सर्वाधिक फटका बसलाय तो म्हणजे मांस विक्रेत्यांना। चिकन मटन खाल्ल्याने कोरोना व्हायरस होतो या सोशल मीडियावर सततच्या फिरणाऱ्या अफवांमुळे मांस विक्रेत्यांचे व्यवसाय ठप्प होऊन विक्रेते त्रस्त झाले आहेत। यासाठी जेबीएन महाराष्ट्र न्यूज रिपोर्टर यांनी जामनेर मटन मार्केट येथे जाऊन मांस विक्रेत्यांशी चर्चा केली। तसेच कोरोना व्हायरस मांसाहार केल्याने पसरतो का, त्याची लक्षणं काय, किंवा तो होऊ नये यासाठी घ्यावयाची काळजी या संदर्भात वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून माहिती घेतली। त्यावेळेस त्यांनी मांसाहार केल्याने कोरोना व्हायरसची लागण होत नाही हे स्पष्ट केले। तर नागरिकांनी सोशल मीडियावर खोटे मेसेज पसरवू नये, करणाऱ्यास योग्य ती कारवाई करण्यात येईल अशी माहिती जामनेर पोलीस स्टेशनचे PI प्रताप इंगळे यांनी जेबीएन महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली। नमस्कार, आपण आलो जामनेर शहरातील मटन मार्केट या ठिकाणी। संपूर्ण जगामध्ये जे कोरोना व्हायरसचं आज जी अफवा पसरली गेलेली आहे त्याच्यामुळे जे काही परिणाम आज या मांस विक्रेत्यांवर झालेला आहे त्यांच्याकडनं आपण ही माहिती जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीनं हा परिणाम त्यांच्यावर झालेला आहे। आम्ही सर्व खाटू बंधू इथे मटन मार्केटमध्ये मांस विक्रीचा धंदा करतो, परंतु कोरोनाचा आमचा मांस विक्रीचा काही संबंध नाही। ज्यामुळे जे लोक मांसावर कोरोनाचा अफवा पसरत असेल त्याच्यावर शासनानं कारवाई करण्यात यावी, जेणेकरून आमच्या पोटावर पाय पडणार नाही याची दक्षता शासनाने घ्यायला पाहिजे। चिकन विकणारे सुभाष पण आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ की त्यांच्या धंद्यावर कसा परिणाम झालेला आहे। निव्वळ मोबाईलवर जो कोरोनाबद्दल हा फोनचा पाऊस चालला आहे त्या लोकांच्या काही चुकांमुळे आमच्या सर्व चिकन मटन मांस या व्यवसायावर 90% पडला असून या गोष्टीची दखल पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर घेतली पाहिजे। निव्वळ मोबाईलवर जे विषय वारंवार टाकले जात आहे याची कोणी दखल घेतली आहे? 15 दिवस झाले घेतेच चाललेलं आहे आणि करोना या आजाराचा आणि चिकन मटन मासे या गोष्टीचा काही एक संबंध नसताना कोणत्याच प्रकारचा करोनाचा आणि मांसाहाराचा विषय नसताना सुद्धा आमच्या धंद्यावर निव्वळ मोबाईलवर टाकल्या गेलेल्या मेसेजांमुळे जो फरक पडला आहे तो पोलीस प्रशासन व आरोग्य विभाग यांनी याची दखल घेऊन तो तात्काळ आटोक्यात आणला पाहिजे, जेणेकरून आम्ही जे व्यापारी जे मटन विकणारे, चिकन विकणारे, मासे विकणारे यांच्यावर होणार नाही याची दखल स्वतः आरोग्य विभाग आणि पोलीस प्रशासनाने जरूर घेतली पाहिजे आणि आमच्या व्यवसायावर आळा बसणार नाही याची काळजीसुद्धा या लोकांनी लवकरात लवकर घेऊन आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे। कारण जे फेसबुक व्हॉट्सअप यावर निव्वळ अफवांचा जो धुमाकूळ चालला आहे तो आमच्या चिकन मटन या व्यवसायावर फार मोठा फटका यामुळे बसते, तो बसायला नको याची काळजी आम्ही स्वतः सर्व लोक घेतोच आहे, पण आम्हाला पोलीस प्रशासन आणि आरोग्य विभाग याची ही मोठी मदत या ठिकाणी झाली पाहिजे। हेच आमचं कळकळीची विनंती पोलीस प्रशासन व आरोग्य विभाग यांना आहे। कारण 100% लोकांनी खाण्याची धास्ती निव्वळ अफवांमुळे घेतलेली आहे। जामनेर शहरात 2 रुग्ण आढळले हे पण निशाणा करता ज्या लोकांनी व्हॉट्सअप फेसबुकवर या मेसेज पाहिलेला या लोकांवर बी कारवाई झालीच पाहिजे, जेणेकरून असे मेसेज डबल कोणी टाकणार नाही। आम्ही बऱ्याचशा लोकांना फोन लावून पण या गोष्टीची विचारपूस केली असता त्यांनी आम्हाला माफी मागून
आम्ही निवड दुसऱ्याने टाकलेला मेसेज फॉरवर्ड केला असं सांगून माफी मागून सरांचे लोक मागे सरले. पण या लोकांवर पोलीस प्रशासनाने प्रॉपर कारवाई केलीच पाहिजे हीच आमची इच्छा आहे आणि आमच्या धंद्याला न्याय मिळाला पाहिजे हीच अपेक्षा आहे. कोरोना व्हायरसमुळे तुमच्या धंद्यावर कसा परिणाम झालेला आहे? रविवारचा दिवस असल्यावर मी आमच्या मटन मार्केटला गिरायला आवक कम आहे. कोरोना व्हायरसचा परिणाम आमच्या मटन मार्केटवर व्हॉट्सअप फेसबुकमुळे कोरोना व्हायरस हा जेवढ्या जोरात पसरतोय तेवढा मटणामुळे काही पसरत नाही किंवा चिकनमुळे पसरत नाही. लोकांनी ह्या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे. आपण जे मटण किंवा चिकन खातो ते मिनिमम 100% शिजवून खातो त्याच्यामुळे आपल्याला कोरोना व्हायरसची काही लागण वगैरे काही होत नाही. आणि ह्या कोरोना व्हायरसमुळे आमच्या धंद्यावर मिनिमम 90% परिणाम झालेला आहे. त्याच्यामुळे पोलीस प्रशासन आणि आरोग्य विभाग यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि आमची तात्काळ मदत व्हायला पाहिजे. आपल्यासोबत मासे विकणारा कुटुंबप्रती उपस्थित आहे. त्याच्याकडून आपण ह्या कोरोना व्हायरसमध्ये जे परिणाम झालेले झाल्यावर ते माहिती काम घेणार. या ग्रामीण भागामध्ये जास्त फरक पडलेला आहे कारण आमच्या मासे विकणं जास्त फरक पडला आहे. हे ग्रामीण भागातला कसा लोकांना थोडसे का फॉलोवळे पडले की ते करून घेतो. आपल्यासोबत काही जे चिकन खाणारे चिकन दुकानावर जे ग्राहक आलेले घ्यायला त्यांच्याकडनं सुद्धा आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्याचा काय परिणाम होत आहे आणि काय नाही. कोरोना व्हायरस ही देशावर आलेली खूप मोठी आपत्ती आहे. परंतु कोरोना व्हायरसचा खूप मोठा गैरउपयोग केला जातो आहे. जनतेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अफवा पसरल्या जात आहे. माझी एक विनंती आहे सर्व जनतेला की कधीही अफवाला बळी पडू नका. मटन चिकनमध्ये आजपर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये असं काही जाणवलं नाही किंवा जळगाव जिल्ह्यामध्ये जाणवलेलं नाही आहे मटण आणि चिकनमुळे तुम्हाला कोरोना व्हायरस होतो आहे असं आढळलेलं नाही आहे. कारण का की आपल्याकडे टेम्परेचर एवढं मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने त्याच्यामध्ये कोरोना व्हायरस हा येऊ शकत नाही. त्याच्यामुळे मटण चिकनमुळे कोणाचं नुकसान होईल असं मला वाटत नाही आहे. आता आम्ही तर नेहमी खातो त्याच्यामुळे असं कधी प्रमाणात आम्हाला जाणवलेलं नाही आहे आणि आढळलेलं पण नाही आहे. आपल्या जामनेर तालुक्यात किंवा जळगाव जिल्ह्यामध्ये असं आढळलेलं नाही आहे. त्याच्यामुळे कोणत्याही अफवांना बळी पडू नये जनतेने आणि त्यावर असलेले उपचार त्या पद्धतीने करावे जेणेकरून कोणालाही त्याचं नुकसान होणार नाही. आणि सर्व जनतेला माझी विनंती आहे की कोणीही अशा अफवाला पसरवू नये की त्याने इतर लोकांना त्याचा गैरसोय होईल व इतर लोकांच्या धंद्यावर त्याचा परिणाम होईल असं कोणीही करू नये. आता काल जे व्हॉट्सअपला फेसबुकला जे माहिती फिरत होती जो मेसेज फिरत होता की जामनेर शहरातील दोन युवकांना हा कोरोना व्हायरसचा परिणाम झालेला आहे त्याच्यावर आपण काय सांगणार? ती 100% अफवा होती. माननीय सोनवणे साहेबांनी त्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे किंवा त्या अफवा पसरणाऱ्यावर गुन्हा दाखलसुद्धा होईल असं मला वाटतं. कारण की त्यांनी पोलीस स्टेशनला तशी निवेदनसुद्धा दिलेलं आहे की अशी कोणी अफवा पसरू नये कारण की ती 100% अफवा होती असं कोणत्याही प्रकारचं आपल्या जामनेर तालुक्यामध्ये तरी आढळलेलं नाही आहे. परंतु काही लोकांना त्याची कॉमेंट्स म्हणून किंवा मजाक म्हणून ते करायचं आणि इतर लोकांना त्याचा परिणाम होईल असं जाणवायचं म्हणून असं करत आहे असं मला असं वाटतं की ते तसं काही नाही आहे. धंद्यावर फरक पडून गेला आहे. या माझ्यामुळे सर्व मार्केट बसून गेलं आहे. आमच्याकडे गिरायक मी नाकारत आहे सर्व. म्हणजे एक गिरायक येत आहे बा इथं कोरोना आला आहे या त्याच्यामुळे सर्व मास मच्छी सर्व पसंत केलं त्याच्यामुळे आम जोर पसण्याची वेळ आली. त्याच्यामुळे तुपात मारीची हे आली आहे. बहुत परिणाम हुआ लोग रिकामी बफा में आगे डर रहे खाने पीने को ऐसा कुछ है ही नहीं है. चिकन से कोरोना हुआ पूरे भारत में कुछ पूरे महाराष्ट्र में कुछ नहीं मिले चिकन में वफा से डरू मैं. लेकिन जो आप मैसेज जो घूम रहा है कि भाई चिकन से कोरोना हो रहा है इस बारे में आप क्या कहेंगे? ऐसा भारत सरकार ने भी बोले और राज्य सरकार ने ही बोले कि भाई ऐसे इससे है ही नहीं बोले. चिकन खाने से कोरोना वायरस नहीं हो रहा. निकामी सोशल मीडिया से व्हाट्सअप
पे भरोसा नहीं करनी होना और जैसा भाई डरने को नहीं होना। देखो मुर्गी ऐसे तो ऐसी कोई है नहीं, मुर्गी है ऐसी कोई, ये खाली एक अफवाह है कि इससे कोरोना हो रहा, बाकी ऐसी कोई जानकारी हमारे पास में नहीं है कि हमको ऐसी कंपनी ने बताई कि भाई इससे कोई शिकायत होने वाली है क्या नहीं होने वाली है। सबसे पहले हम ही बंद कर देते थे ये, बाकी हमको कंपनी ने कहना है कि भाई अपने माल की पूरी जाँच करी हुई है, इससे ऐसी कोई शिकायत है नहीं, कोरोना ये वो इससे नहीं है। बाकी लोग अफवाह चला रहे हैं कि मुर्गी से मच्छी से मटन से हो रहा है, बाकी इसकी हमारे पास में जानकारी है इससे ऐसा कुछ नहीं हो रहा है। जो कंपनी से माल मंगाते हैं उसने बाकायदा हमको ये बात समझा ही पहले कि इससे ऐसा कुछ होने वाला नहीं है। कोरोना की जो शिकायत है वो मुर्गी मांस कोई मांस से नहीं है, ये एक वायरस है जो बाहर देशों से लोग आए हुए हैं उसकी वजह से फैल रहा, इससे मटन मच्छी का कोई लेना नहीं है। इससे क्या फर्क पड़ रहा तुम्हारे धंधे? इससे पर नहीं है, अफवाह में हमारे धंधे जो जैसा है 100% के जो थे वो 30% पर आ गए, 70% का फर्क पड़ गया हमके धंधे के ऊपर। इससे जो लोगों के अंदर वफा है कि भाई मांस से हो रहा है मच्छी से हो रहा ऐसा कुछ नहीं है, कई कई से अभी न्यूज़ के माध्यम से देखने में आया कई ऐसे लोगों को हुआ जिनका मांस मच्छी से कोई लेना देना नहीं था, जो वो समाज में उनको मांस मच्छी चलती नहीं थी, वो लोगों को लगा कोरोना के वो शिकार हो गए, तो फिर मांस मच्छी का इसमें सवाल भी नहीं आया और चिकन का तो बिल्कुल भी नहीं आया। क्या जो हम चाहते हैं कि जो लोग फेसबुक पे व्हाट्सअपों पे जो ऐसी अफवाह फैला रहे मुर्गिया के बारे में तो जिलाधिकारी तरफ से उस पर कार्रवाई होने को हम ऐसी मांग कर रहे हैं। मी डॉक्टर प्रशांत महाजन वैद्यकीय अधिकारी उपजिल्हा रुग्णालय जामनेर, जी बी एन महाराष्ट्र यांनी चॅनलच्या माध्यमातून सर्व जामनेर शहरातील व तालुक्यातील नागरिकांना कळकळीची विनंती करतो की कोरोना व्हायरस हा आजपर्यंत आपल्या उत्तर महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यात कोणत्याही राज्य देशा खेड्यामध्ये किंवा शहरामध्ये आलेला नाही आहे। मागे कालच्या दिवशी जी 2 रुग्णांना उपजिल्हा रुग्णालय जामनेर येथे कोरोनासाठी ॲडमिट करण्यात आलं अशी जी बातमी दिली होती ती सर्वस्वी खोटी आहे। असे रुग्ण जामनेर ग्रामीण रुग्णालयात किंवा उपजिल्हा रुग्णालयात आजपर्यंत भरती झालेले नाही आहेत आणि त्यामुळे जनतेने घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही आहे। जनतेने स्वच्छता ठेवावी, गर्दीचे ठिकाणं टाळावे, हात वारंवार स्वच्छ धुवावे साबणाने, त्यानंतर सर्दी खोकल्याच्या पेशंटपासून दूर राहावे, तसेच मांस अंडे चिकन मटण उत्कृष्टरित्या शिजवून व्यवस्थित ते खावे, त्यामुळे कोरोना होऊ शकत नाही। तसेच आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे, ऊन तापत आहे, त्यामुळे अशा या उष्ण वातावरणात कोरोना व्हायरस हा जिवंत राहूच शकत नाही, त्यामुळे कोणत्याही अफवांवर किंवा व्हॉट्सअपच्या मेसेजेसवर जे व्हायरल होत आहेत जे चुकीचे मेसेजेस आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवू नये। असे मेसेजेस आपणास आल्यास प्रशासन किंवा उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांना तात्काळ तसे कळवण्यात यावे व त्याची त्या व्हॉट्सअप मेसेजेसची शहानिशा करण्यास आम्हाला मदत करावी, धन्यवाद। सध्या पूर्ण जगभरामध्ये कोरोना या आजाराविषयी खूप रुग्ण आढळून आलेले आहे, खरोखर ह्या आजाराने थैमान घातलेले अशी परिस्थिती आहे, परंतु सुदैवाने आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये त्याचप्रमाणे जामनेर तालुक्यामध्ये एकही रुग्ण कोरोनाचा किंवा कोरोना सदृश्य नाही दिसून आलेला नाही आहे। बऱ्याचशा ठिकाणी व्हॉट्सॲप ग्रुपला किंवा सोशल मीडियामध्ये चुकीचे मेसेज किंवा भीती पसरणारे मेसेज किंवा माहिती न घेता परस्पर जे मेसेज पाठवले जातात ते अतिशय चुकीचं आहे। यापुढे 13 तारखेपासून असं सुनिश्चित करण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र साथरोग नियंत्रण कायदा 1889 लागू केलेला आहे, त्यामुळे अशा प्रकारचे जो बिना माहिती घेऊन किंवा खोटे किंवा भीती दाखवणारे मेसेज पाठवेल त्याच्यावर पोलीस प्रशासनातर्फे निश्चितच कारवाई करण्यात येईल। असे मेसेज कोणीही खात्रीदायक सूत्रांकडून खात्री केल्याशिवाय आठवू नये अशी सर्व जनतेला मला आपल्या माध्यमातून एक आवाहन करायचं आहे। कोरोना या आजाराविषयी विनाकारण मनात भीती ही बाळगू नये, हा एक विषाणूजन्य आजारापासून होणारा एक विषाणूपासून होणारा विकार आहे। हे जे विषाणू आहेत हे नेमके कोणत्या माध्यमातून मनुष्यामध्ये आले याबाबत खूप सारी मतभिन्नता आहे, परंतु प्राण्यांपासून
विशेषतः वटवागुळ किंवा बॅट म्हणतो आपण त्याला इंग्लिशमधून, याच्यापासून माणसामध्ये जर प्रवेश झाला असावा असा कयास लावला जातो आहे. याचा कोणताही संबंध हा मांसाहाराशी निगडीत नाही असं सुद्धा सिद्ध झालेलं आहे. जे लोक मांसाहारी असतील किंवा ते नॉनव्हेज खाणारे असतील त्यांनी जर योग्य प्रमाणात शिजून, योग्य प्रमाणात जे अंडी खाणारे असतील त्यांनी योग्य प्रमाणात त्याचं उकडून जर त्याचं खाल्ले तर कोणत्याही प्रकारचा त्यांना या संदर्भातला धोका होणार नाही. विशेषतः आपण जी काळजी घ्यावी की पूर्ण शिजलेलं अन्न खावं, किंबहुना आपण प्रतिकार शक्ती जर आपली वाढवली तर विषाणूजन्य आजार हे होणारच नाही. त्या प्रतिकार शक्ती वाढवण्यामध्ये प्रथिनांचा उपयोग अधिक प्रमाणात केला पाहिजे, म्हणजे प्रोटीन्स आपण त्याला म्हणतो. आपला आपला जे आहार आहे तो सकस ठेवला पाहिजे, सर्व रसायनयुक्त आहार ठेवला पाहिजे, त्याचप्रमाणे भरपूर पाणी पिलं पाहिजे. योग व्यायाम आसनं किंवा अनुलोम विलोम कमीत कमी असे प्रकार आपण केले पाहिजे, त्यामुळे या आजाराला नियंत्रण होईल. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गर्दीच्या ठिकाणी जाणे हे टाळले पाहिजे. किंवा आयोजकांनीही किंवा जे इन्स्टिट्यूटवाले लोक असतात त्यांनी किंवा राजकीय लोकांनी सुद्धा गर्दी होईल अशा आयोजन करू नये की जेणेकरून हा प्रसार आपल्याला रोखता येईल. जेव्हा आपण बाहेर जातो किंवा फिरायला जातो किंवा कुठेही हे लावतो, हात लावतो, तेव्हा वारंवार आपण हात साबणाने स्वच्छ धुवावे अशी आपण त्यांना सूचना दिलेली आहे. एखाद्याला सर्दी असेल, फ्ल्यू असेल, तर त्याने कमीत कमी शिंकताना, खोकताना नाकाला रुमाल लावावा आणि त्यावर शिंकावं किंवा टिश्यू पेपरचा वापर करावा. जंगली प्राणी किंवा पाळीव प्राण्याशी संबंध जर आला तर त्याने स्वच्छ साबणाने हात पुन्हा धुवून घ्यावे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की विदेशातून जर कोणी आपल्या बाजूला, आपल्या जवळचं, आपल्या नातेवाईक आलेलं असेल किंवा लागण झालेलं जे शहर आहे महाराष्ट्रातली त्यातून जर आलेलं असेल किंवा त्यांच्या संपर्कात असलेल्या नागरिकांच्या व्यक्तीशी संपर्क हा शक्यतो टाळावा. खूपच संपर्क करण्याची आवश्यकता वाचली तर जे प्रिकॉशन घेऊन असतात रुमाल बांधून वगैरे त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. पुन्हा एकदा सांगतो की अफवांवर कोणत्याही प्रकारे विश्वास ठेवू नका. अशा प्रकारच्या ज्या अफवा सोशल मीडियावर पाठवल्या जातात त्या कोणत्याही अधिकृत सूत्राकडून खात्री केलेल्या नसतात. बऱ्याचशा एखादी जी घटना घडते त्याच्या वेगळ्या कारणाने घडते, परंतु अशा वातावरणात त्याला लेबल चुकीचं लावलं जातं. त्यामुळे मी पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करतो की कोणत्याही प्रकारची भीती उत्पन्न होईल असे मेसेज पाठवू नका. कोरोना या आजाराविषयी आरोग्य विभागातर्फे पूर्ण जोखीमदारी घेतली जात आहे. उपजिल्हा रुग्णालय जामनेर येथे एक स्पेशल वार्डची सुद्धा व्यवस्था डॉक्टर विनय सोनवणे यांनी तयार करून ठेवलेली आहे, त्यामुळे कोणतीही भीती बाळगण्याची गरज नाही व आपले रुटीन व्यवहार सुरळीत ठेवायचे आहे. फक्त गर्दी होईल असे जे उत्सव आहे, यात्रा आहे, असे ठिकाणं आपण टाळावे आणि अफवा पसरू नये, एवढे मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद. काल दिनांक 14/3/2020 रोजी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर श्री सोनवणे साहेब त्यांची टीम यांनी पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलं आहे, माहिती दिली आहे. कोणीतरी जामनेर तालुक्यामध्ये संशयित कोरोना रुग्ण असल्याबाबत अफवा पसरवित आहे. त्या संबंधाने आम्ही आमची पोलीस स्टेशनची गोपनीय यंत्रणा मार्फत जे कोणी अशा संबंधी अफवा पसरवत आहेत त्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी सतर्क करण्यात आलेली आहे. जे तालुक्यामध्ये पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये व्हॉट्सअप ग्रुप आहेत, इलेक्ट्रॉनिक माध्यम आहेत किंवा इतर साधनाद्वारे अशी चुकीची माहिती पसरून जनतेमध्ये एक अफवा पसरत आहे अशा विरोधात योग्य ती कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासनाने योग्य ती दखल घेतलेली आहे. मी आपल्या चॅनलमार्फत सर्व जनतेस आवाहन करू इच्छितो की आरोग्य विभाग जामनेर यांच्या वतीने जाहीर करण्यात आलेले आहे की जामनेर तालुक्यामध्ये कोणताही संशयित कोरोना रुग्ण आढळून आलेला नाही किंवा जामनेर शहरामध्ये कोणत्याही शासकीय किंवा खाजगी हॉस्पिटलमध्ये कोणताही संशयित रुग्ण नाही, म्हणून कोणीही अफवावर विश्वास ठेवू नये. जर कोणी अफवा पसरवत असेल तर त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि जे मास्क विक्रेते सर
त्यांच्या विरुद्ध जे बोललं जात आहे मास्कमुळं होतं अफवा पसरली आहे त्याच्यावर कारण ज्या काही अफवा विनाकारण पसरल्या जातात आणि त्यांचा जो व्यावसायिकावर परिणाम होतो त्या लोकांवरसुद्धा पोलीस प्रशासनाची करडी नजर असून त्यांच्यावरसुद्धा योग्य ती कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे. आज आपण जामनेर शहरातील मटण मार्केट या ठिकाणी फिरलो व तसेच जे मटण विक्रेते आहेत मांस विक्रेते आहेत त्यांच्याकडनं त्यांच्या व्यथा जाणून घेतलेल्या आहे आणि वैद्यकीय अधिकारी तसेच तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्याकडूनसुद्धा कोरोना व्हायरसबद्दलची माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तसेच जामनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे साहेब यांनीसुद्धा आम्हाला या कोरोना व्हायरसबद्दल जे कोणी चुकीचे मेसेज टाकत आहेत व सोशल मीडियावर प्रसारित करत आहे त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल अशी माहिती दिलेली आहे. कोरोना व्हायरसबद्दलचा हा आमचा JBN महाराष्ट्र न्यूजचा खास रिपोर्ट. कॅमेरामन रोशन पाटीलसह मी शेख सुफियान, JBN महाराष्ट्र न्यूज, जामनेर. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.